I don't wear alleviate. See, wear, yes, chukicha lokana avrashe. Satyacha gaira hoy. Satyacha gaira hoy karun lokana churunga dahun. Kuni, या ठिकाणी एक वेगळं राजकारण करत असेल पण एक द्यायची सामुदायिक शक्ती एकसंध झाली तर असे राजकारण करणाऱ्यांना उलथून टाकण्याच्या साठी कधीही वेळ लागणार नाही. अशा काही काळाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष जयंत पाटील, व्यासपीठावरचे सगळे मान्यवर आणि हजारोच्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित असलेले आपण बंधू वगैरे बरेच दिवसातून आजीला संदीप क्षीरसागर त्यांच्या सहयोगाने या सोहळा आयोजित केला त्याला हजर राहण्याची संधी मला मिळाली. सवन जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी तुम्हाला सगळ्यांचा उत्साह बघितला, इथली उपस्थिती बघितली. तुम्हाला जुन्या काळाची आठवण या ठिकाणी झाली आणि ती जुन्या काळाची आठवण लोकांच्यामध्ये राहणारा व्यक्ती किंवा नेतृत्व ही निष्ठेच्या बाबतीत कधी तरतूद करत असते तर वीरची जनता त्यांच्या भाषेची शक्ती उभी करते. आणि संदीप ते दाखवलं आणि मला आठवण जी झाली की अनेक वर्षाच्या पूर्वी मी महाराष्ट्राच्या सरकारमध्ये होतो त्यावेळेला असा एक प्रसंग आला. महाराष्ट्राचे नेतृत्व यशवंतरावजी चव्हाण यांच्याकडे होतो आणि आम्ही सगळेजण त्यांच्या विचारानं काम करत होतो. त्यावेळेला असा एक काळ येऊन गेला की खऱ्या नेतृत्वाच्या पेक्षा काही वेगळी भूमिका काही लोकांनी मांडायला सुरुवात केली. सामान्य लोक अस्वस्थ होते पण या जिल्ह्यामध्ये या जिल्ह्याचं नेतृत्व केशव काकू क्षीरसागर यांच्याकडे होतं आणि काकूंनी भूमिका घेतली. कोणी काही भूमिका घेतली तर नेत्याच्या सध्याच्या संबंधीची मी तरतूद करणार नाही. त्यासाठी प्रजंत करावं लागलं, किंमत मोजायला लागली तरी मी माघार घेणार नाही. आणि तशी कृती त्यांनी त्या काळात केली आणि ती स्थिती आज त्यांच्या नातूने या ठिकाणी आणली याचा मला मनापासून चालू आहे. जे आत्ता जयंतांनी सांगितलं, आधीच्या वक्त्यांनी सांगितलं, देशाचं चित्र वेगळं आहे. चमत्कारिक लोकांच्या हातात सत्ता आहे. कष्ट करणाऱ्यांच्या हिताची जपणूक हा विचार त्यांच्या मनात नाही. जात धर्म आणि भाषा यामधून समाजामध्ये अंतर कसं वाढवता येईल याची खबरदारी घेण्याची नीती आजच्या राज्यकर्त्यांची आहे. जयंतरावांनी आत्ता सांगितलं, किती प्रश्न आहेत, महागाईचा प्रश्न आहे, आज पेट्रोल डिझेल याचा किमती कुठे गेल्याचे तुम्हाला माहिती आहे, उत्तम शेती करायची असेल तर पाऊस पाणी हवं आहे आणि पाऊस पाणी असल्याच्या नंतर वीज बियाणं आणि खतं औषधं लागतात. आज खताच्या किमती कुठे गेल्यात, काय शेतकऱ्यांना मिळतं, न फरवणारी स्थिती आज सवन शेतीची अर्थस्थिती झाली आणि त्यामुळं
हा शेतकरी कष्टकरी कार्याची सेवा करणारा हा अत्यंत अडचणीचा आहे आणि या सरकारला त्यासंबंधीची चिंता नाही. कायदा आणि सुव्यवस्थता ही जबाबदारी केंद्र आणि राज्य सरकारची असते आज काहीच दिसते. ज्याचा उल्लेख त्यांनी केला मणिपूर या देशाचा उत्तरेकडचा हा भाग अनेक राज्य आहेत. मणिपूर आहे, नागालँड आहे, सिक्कीम आहे, अरुणाचल आहे, छोटी छोटी राज्य पण अतिशय महत्त्वाच्या ठिकाणची राज्य. त्या राज्यांचा फरीकर प्रत्येक राज्याचा शेजारी हा एक पाकिस्तान तरी आहे किंवा चीन तरी आहे आणि ह्या दोन्ही देशाची नजर हिंदुस्थानकडं भारतवर्षाकडं ही चांगली नाही आहे. संकट आलं तर तिथून काय होईल याची खात्री देता येत नाही आणि म्हणून सतर्क राहण्याचं काम भारतीय सैन्याला नेहमी करावं लागतं. अशाच मणिपूर मणिपूरच्या फरीकर दुसरा देश आहे. आज तो मणिपूर फेसर आहे. समाजामध्ये भांडणं झाली, गावागावामध्ये अंतर झालं, एक वर्ग विरुद्ध दुसरा वर्ग हल्ले होत आहेत, घरा जाळली जात आहेत, उद्योग नष्ट केले जात आहेत, स्त्रियांची धिंग काढली जाते आणि हे सगळं होत असताना सुद्धा देशाचं सूत्र असलेलं भाजपचं सरकार कुठल्याही प्रकारची फावले टाकत नाही. देशाचा प्रधानमंत्री इतक्या भगिनींची त्या ठिकाणी दुर्दशा झाल्याच्या नंतर घरंदारं फेटवल्याच्या नंतर समाजातल्या लोकांना दिलासा देण्याच्यासाठी मणिपूरला जायची आवश्यकता होती पण तिकडे झुंकून सुद्धा प्रधानमंत्र्यांनी बघितलं नाही. पार्लमेंटचं अधिवेशन सुरू झालं, चार दोन दिवस आधी 3 मिनिटं फक्त मणिपूरबद्दल ते बोलले आणि अविश्वासाचा ठराव आल्याच्या नंतर आणखीन 4-5 मिनिटं बोलले. पण हे दुःख त्या भगिनींचं दुःख हे देशाच्या प्रधानमंत्र्यांनी समजून घेतलं नाही. अशी स्थिती अनेक ठिकाणी आपल्याला बघायला मिळते आणि ती करायची असेल तर काही वेगळा विचार करावा लागेल. केंद्रावर विश्वास ठेवून चालणार नाही. लोकशाहीमध्ये लोकांनी निवडून दिलेली सरकारं फाडण्याचा उद्योग केला जातो. गोव्याचं सरकार फाडलं होतं, कर्नाटकचं सरकार फाडलं होतं, उद्धव ठाकरेंचं महाराष्ट्राचं सरकार फाडलं होतं, कमलनाथच्या नेतृत्वाखालचं मध्य प्रदेश इथलं सरकार फाडलं होतं. तुम्ही स्थिर सरकार देण्याची घोषणा करता आणि लोकांनी निवडून दिलेली सरकारं केंद्राची सत्ता वापरून उद्ध्वस्त करता आणि सामान्य माणसाचं जीवन हे एका दृष्टीने उद्ध्वस्त करतात आणि म्हणून आज ही सगळी आव्हानं आपल्या पुढे आहेत. ज्यांना आपण सत्ता दिली ते सत्ता दिलेले घटक योग्य पद्धतीनं वागत नाहीत. कुठे काहीही होतं आज या ठिकाणी जितेंद्र आव्हाड आहेत गेल्या आठवड्यामध्ये त्यांच्या शहरामध्ये ठाणे शहरात सरकारचं असलेलं हॉस्पिटल आहे आणि सरकारच्या हॉस्पिटलमध्ये अशा लोकांचा जीव त्या ठिकाणी केली. त्याच्या द्वारकं होती, त्याच्या आया बहिणी होत्या, त्याच्या गोदी झाली होती. हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या नंतर आजारी माणसाला आधार देण्याची जबाबदारी त्या हॉस्पिटलमध्ये अशा लोक 2 दिवसात मृत्यूमुखी पडतात आणि हे राज्य सरकार लगेची भूमिका घेते याचा अर्थ राज्य कुठे चाललं आहे आणि कसं चाललं आहे या संबंधीचा अनुभव हा आपल्या सगळ्यांना बघायला मिळतो. आणि म्हणून वेळ आलेली आहे ती वेळ
या चुकीच्या लोकांना आवडायचे, सत्याचा गैरवापर होय. आज व्यासपीठात काही लोक आहेत, आमच्या बरोबर राजकारणात नव्हते, पण काहीतरी कसलं काहीतरी उद्दा काढला आणि महिन्यान महिने तुरुंगात त्यांनी टाकले. आणि विशेषतः फरवरीमध्ये या गोष्टी अधिक होत आहेत. आज सत्तेचा गैरवापर करून लोकांना तुरुंगात डांबून कुणी या ठिकाणी एक वेगळं राजकारण करत असेल तर ठीक आहे, तुम्ही आज करतात, पण एकदा इतकी सामुदायिक शक्ती एकसंघ झाली तर असल्या राजकारण करणाऱ्यांना उलथून टाकण्याच्यासाठी कधीही वेळ लागणार नाही आणि ते करायला आमचे तरुण लोक हे तयार झाल्याचं राहणार नाही.